सावंतवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस बांधवांना शहर भाजप महिला मोर्चातर्फे रक्षाबंधन करण्यात आलं। समाजासाठी 24 तास सतर्क असणाऱ्या लाडक्या भावांची ओवाळणी करून त्यांना राख्या बांधल्या। सावंतवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस बांधवांना शहर भाजप महिला मोर्चातर्फे रक्षाबंधन करण्यात आलं। यावेळी भाजपच्या पदाधिकारी, शहराध्यक्ष मोहिनी मडगावकर, नगरसेविका दीपाली भालेकर, मेघना सळगावकर, मेघा भोगटे, अस्मिता भराडी, साक्षी गवस, शिल्पा सावंत, गीता नाईक, स्नेहल जाधव, ज्योती मुद्राळे आदी महिला उपस्थित होत्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।